येवकार तुमका आयज आमी आसा कोलवाळे आणि आमी खास कोलवाळे इतल्या खातीर आयल्या की आयज आमच्या वांगडा आसात ते राष्ट्रीय संघटन महामंत्री श्री कृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास हाचे ते आणि तुम्ही जाणात की सध्या मथुराक जो इश्यू चालू आसा त्या विशीं तेंचे कडल्यान आमी जाणून घेतले. सर वेलकम तुमकां. जय श्री कृष्ण. हां सर, मुळात हा विषय काय आहे तो जरा सांगता का? श्रीकृष्ण भगवंत ज्यांचा जन्म मथुरेमध्ये झाला त्या जागेवरती आज परकीय आक्रांत्यांनी जे आक्रमण केलेलं आहे त्या आक्रमणाला तिथून दूर करण्यासाठी श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास कोर्टामध्ये लढत आहे. हाच इथे हा मुद्दा आहे आणि तिथे एक भव्य मंदिर निर्माण करावं हा मुद्दा आहे. मुळात हा विषय सुरू झाला कुठून? हा विषय गेली 1000 वर्ष सुरू आहे. 1000 वर्षापूर्वी एका आक्रंत्याने हे मंदिर तोडलं, त्याच्यानंतर परत आपल्या पूर्वजांनी ते बांधलं. औरंगजेब. त्याच्यानंतर आणखी एका आक्रंत्याने तोडलं, परत आपल्या हिंदू राजाने बांधलं. शेवटचं मंदिर हे तोडण्यात आलं आपलं औरंगजेबाने तोडलं जवळपास 350 वर्षापूर्वी. आणि तेव्हापासून तिथली जी म्हणजे तो जो भौगोलिक रचना आहे ती वेगवेगळ्या प्रकारे बदलत गेली. आणि ती जागा मिळवण्यासाठी आपण कोर्टामध्ये पण लढत आहोत आणि रस्त्यावर पण लढत आहोत. पण शेवटी काय झालं होतं? कोणामध्ये असा ॲग्रीमेंट झाला होता असा काहीतरी विषय आहे तो? हो, शेवटी मध्ये यापूर्वीचं जे सरकार होतं म्हणजे आता जे आपल्या विचारांचं सरकार आहे त्याच्या आधीच्या सरकारच्या वेळेमध्ये तिथे काही तडजोड होऊन म्हणजे त्यावेळीच्या सरकारच्या विचाराप्रमाणे तडजोड होऊन आणि त्यावेळीच्या विचारवंतांच्या विचाराप्रमाणे तडजोड होऊन तिथे काही मंदिराची जागा आपणास मिळाली होती. म्हणजे जवळजवळ 14 एकर जी विवादित जागा होती त्याच्यातली 12.5 एकर जागा आपल्याला मिळाली आहे आणि तिथे आजही मंदिर आहे. पण मुद्दा जो आहे तो 1.5 एकरचा आहे, 1.25 एकरचा आहे. आणि आमचा असा दावा आहे की त्याच जागेमध्ये जिथे भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला ते मूळ गर्भगृह हे तिथे आहे. आणि आम्ही त्या मूळ गर्भगृहासाठी आदरणीय प्रयागराजच्या उच्च न्यायालयात लढत आहोत आणि लोकांच्या दरबारी देखील लढत आहोत. प्रयागराजच्या उच्च न्यायालयात आम्ही श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासच्या माध्यमातून आदरणीय त्या न्यासाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री फलारी महाराज ज्यांनी गेली 4 वर्ष अन्नग्रहण केलं नाही आहे. बघा, गेली 4 वर्ष या व्यक्तीने अन्नग्रहण केलेलं नाही आहे आणि ही व्यक्ती नुसतं चप्पल घालून फिरते. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, आपलं सर्व घरदार विकून त्यांनी या मुद्द्यासाठी कोर्टामध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टींसाठी जे लागेल ते पूर्तता करण्यासाठी ती व्यक्ती लढत आहे. आणि त्याला मदत करण्यासाठी श्रीकृष्ण संघर्ष न्यासच्याच जोडीने आम्ही हिंदुस्थानातील अनेक लोक, वेगवेगळ्या संघटना त्यांना मदत करण्यासाठी आम्ही अशा प्रकारे रस्त्यावरती आणि जनतेमध्ये जाऊन ह्या मुद्द्याचा प्रचार करत आहोत. त्या गर्भगृहाचा काय सर्वे वगैरे झाला होता का? आर्किओलॉजिकल? नाही, आमची तीच मागणी आहे की पुरातत्व विभागाकडून तिथे सर्वे व्हावा. अजूनही कोणताही सर्वे झालेला नाही. ओके, पण तिथली रचना वगैरे अशी काय हिंदूच्या देवळासारख्या असं म्हणतात ते खरं आहे? बघा, तेथे कोणालाही आतमध्ये जाऊ दिलं जात नाही. त्याच्यामुळे आतली रचना कोणत्या प्रकारची आहे हे आम्ही ऐकीव गोष्टींवरच सांगू शकतो. जे आमच्या पूर्वजांनी किंवा ते तिथे जाऊन आले आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. पण सर्वे होण्याची सामकी आम्ही कोर्टात तीच मागणी केली. अजून त्यावर निर्णय झालेला नाही. ओके, दयाळू कोर्ट आज ना उद्या आम्हाला ते देईल अशी आमची कोर्टाकडे प्रार्थना आहे. सुप्रीम कोर्टपर्यंत हे मॅटर गेलं आहे? हो, आता सुप्रीम कोर्टात देखील हा मॅटर गेला होता पण आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने परत त्याला सर्व आदरणीय उच्च न्यायालयाकडे परत पाठवलं. पण आता मॅटर कधी येणार वगैरे काय? बघा, आता दरवेळेला काय सांगायचं म्हणजे तारीख पे तारीख चालू आहे. ओके, पहिल्यांदा सर राम जन्मभूमी तिथे अयोध्यामध्ये झालं होतं आणि असं बोललं जातं की ते एकच देवळासाठी संघर्ष होणार, पण काशी मथुरा अभी तर बाकी असं म्हणतात. सो तुम्हाला काय वाटतं यावर पण निर्णय होणार?
प्रथमतः आपण जे म्हणालात की एकाच देवासाठी आंदोलन होणार, तर हे कोण म्हणालं? ओके, RSS वगैरे म्हणणं होतं ना की बघा, पहिल्यांदा एकच. हो, पण आज समाजाची मागणी आहे. RSS फार मोठी संघटना आहे, परिवार फार मोठा आहे आणि त्यांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी एक आज्ञाच असेल. पण आज ज्याप्रमाणे रामजन्मभूमी मुक्त झाली, त्याचप्रमाणे कृष्ण जन्मभूमी मुक्त व्हावी ही या हिंदुस्थानातीलच नव्हे तर संपूर्ण विश्वातील हिंदूंची इच्छा आहे. ओके, तुम्हाला यासाठी RSSचा सपोर्ट आहे? हो, RSSच का, प्रत्येक हिंदूचा सपोर्ट आहे. प्रत्येक हिंदू जे दुसऱ्या विचारसरणीच्या पक्षात आहेत त्या हिंदूंचा देखील सपोर्ट आहे. काय वाटतं तुम्ही, काय होणार असं? होय, लवकरात लवकर या देशाचे पंतप्रधान आदरणीय, जे मी आज बऱ्याच वेळी बोललो आहे, आदरणीय श्रीकृष्णांचे मोठे बंधू बलरामजी यांचा अंश आहेत, त्यांच्या प्रयत्नाने व आदरणीय हिंदुस्थानचे गृहमंत्री अमित भाई शहा आणि आदरणीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजी व आदरणीय न्यायालयाच्या निर्णयाने ही भूमी लवकरच मुक्त होईल. आताचं वातावरण कसं आहे? त्यावेळीचं वातावरण आता पोषक आहे काय? नाही, वातावरण पोषक आहे, पण त्यावेळी जे झालं ते एक वेगळ्या प्रकारचा लढा होता. पण आता आवश्यकता पडणार नाही की सगळं वातावरण हिंदूंसाठी पोषक आहे. बघा, आता काही मुस्लिम संघटनांनी देखील बघा गोमातेला राष्ट्रमाता घोषित करावं असं पण डिक्लेअर केलं आहे. त्याचप्रमाणे थोड्या दिवसांनी कदाचित काही मुस्लिम व्यक्ती पण सांगतील की श्रीकृष्ण जन्मभूमी आणि इतर तत्सम मंदिरे मुक्त व्हावे. वातावरण अतिशय चांगलं आहे, पोषक आहे, कोणाचाही विरोध नाही आहे, आतापर्यंत तरी कोणाचाही विरोध नाही. सगळे म्हणजे आम्ही जी स्वाक्षरी अभियान करतो आहोत ना, तुम्हाला खोटं म्हणजे तुम्ही बिलीव्ह करणार नाही की त्याच्यावर मुस्लिम समाजाची लोक देखील स्वाक्षऱ्या करत आहेत की बाबा हे मंदिर एकदाच होऊन जावं. सध्या तुमच्या आंदोलनाची मला एक रूपरेषा सांगा, म्हणजे कसं चाललं आहे सध्या आंदोलन? हे तीन प्रकारे आम्ही लढत आहोत. ओके. जो न्यास या कार्यासाठी लढत आहेत त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय फलाहरीजी महाराज हे कोर्टामार्फत लढत आहेत. त्याच्यानंतर आम्ही संपूर्ण हिंदुस्थानात आणि विश्वात या संघर्षासाठी वेगवेगळ्या समित्या स्थापन केल्या. त्या प्रत्येक जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर स्वाक्षरी मोहीम राबवत आहेत. अशा प्रकारच्या स्वाक्षरी मोहीम आहे, हे आम्ही लोकांपर्यंत घेऊन जात आहोत आणि ही लोकांपर्यंत हा मुद्दा घेऊन जाऊन आम्ही ही स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत. तिसरी गोष्ट मी तीन गोष्टीमध्ये बोललो. तिसरी गोष्ट, श्रीकृष्ण ह्या पृथ्वीवर पुन्हा यावेत आणि ती भूमी मुक्त व्हावी म्हणून ज्याप्रमाणे संविधानाला आणि आदरणीय कोर्टाला कन्व्हिन्स करावे लागेल तसेच आदरणीय भगवंत श्रीकृष्णाला पण कन्व्हिन्स करावा लागेल. म्हणून आम्ही संपूर्ण विश्वामध्ये 111 नारायण यज्ञांची रचना करत आहोत. 111 नारायण यज्ञ, महायज्ञ. त्यातील 4 यज्ञ आम्ही केलेले आहेत, ज्याच्यामध्ये मथुरेमध्ये पहिला यज्ञ झाला. म्हणजे तो यज्ञ तुम्हाला म्हणजे आश्चर्य वाटेल की अमेरिकेतली लोक इथे आली आणि श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्त व्हावी म्हणून त्यांनी तो मथुरेमध्ये येऊन केला. त्याच्यानंतर दुसरा यज्ञ आम्ही प्रयागराजमध्ये केला. तिसरा यज्ञ आम्ही वरळीमध्ये, जांभोरी मैदान म्हणून आहे, गांधी मैदान, तेथे केला. चौथा यज्ञ नंदुरबारमध्ये केला. असे पुढील 2 वर्षामध्ये जोपर्यंत कृष्ण जन्मभूमी मुक्त होत नाही तोपर्यंत 111 यज्ञांची रचना करण्याचा विचार आहे. आणि ह्या कुंभमेळ्यापर्यंत, जो नाशिकचा कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्यापर्यंत असे 111 महायज्ञ संपूर्ण हिंदुस्थानात आणि विश्वात आम्ही करू. गोव्यात पण होणार? हो, गोव्यात देखील होणार. गोवेकर जनतेला मी काल पण सांगितलंय आणि गोवेकर जनतेला मी विनंती करतो, आदरणीय गोवेकर जनतेला माझा दंडवत प्रणाम की आपण श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्त व्हावी म्हणून गोव्यातील जनतेने उत्स्फूर्तपणे स्वाक्षरी अभियानामध्ये जसा तुम्ही सहभाग घेतलाय तसाच उत्स्फूर्तपणे
हा यज्ञ आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये करण्याचा विचार केलेला आहे. गोव्यामध्ये आमच्या ह्या आयामाचं काम आदरणीय श्री जयेशदादा स्थळी व महिला आयामाचं काम विशाखा दिदी बघत आहेत. ते तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवतील. ओके, नोव्हेंबरमध्ये यज्ञ होणार हो, गोव्यामध्ये. यज्ञ करण्याचा प्रयत्न आहे. हां, म्हणजे मी नाही करणार आहे, गोव्यातील जनतेने करायचं आहे हो, कृष्ण बरोबर. जन्मभूमी मुक्त होण्यासाठी. होण्यासाठी. मी फक्त तुम्हाला विनंती करू शकतो की तुम्ही करा. आणि माझा भगवान श्रीकृष्ण एवढा कृपाळू आहे की तो गोव्यातील जनतेकडून करून घेणार. ओके. तुम्ही गोव्यामध्ये येण्याचं कारण काय होतं? म्हणजे कोणाची गाठी भेटी घ्यायला आला हो, होता? बऱ्याच गाठी भेटी झाल्या, हां. बऱ्याच मठ, देवस्थानं, बऱ्याच शाळा, कॉलेजेस, बरेच धर्माचे कार्य करणारी व्यक्ती यांच्या माझ्या गाठीभेटी झाल्या. ओके. सर, तो यत्न म्हणजे तारीख ठरली नाही नोव्हेंबर? तारीख नोव्हेंबर आहे. नोव्हेंबर महिन्यातली कोणतीही एक एकादशी असेल, एकादशीला. एकादशी असेल, एकादशी द्वादशी, एकादशी नाही तर द्वादशी, समजा पहिली असेल किंवा दुसरी असेल. दुसरी असेल. ओके. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद, कारण तुम्ही खूपच बिझी आहात. थँक्यू सर सो मच. आपल्या चॅनलचं देखील धन्यवाद. आणि समस्त गोवेकरांना जो मला 3 दिवसाचा पाहुणचार दिला ज्ञात आणि अज्ञात व्यक्तीने, त्याच्याबद्दल त्यांचं देखील धन्यवाद. श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्ती खातीर जो संघर्ष चालू आसा मथुरेचो, तातूंत आमकां एक ही संदी मेळ्ळ्या गोंयच्या जनतेक सहभागी जावपाची. एक कृष्ण भक्त म्हणून जेन्ना थंयच्यान संपर्क जालो तांचे राष्ट्रीय नेत्या कडल्यान, श्री शंकर वराडकरजी जे संघटन मंत्री आसा तांचे कडेन गेली 2-3 म्हयने संपर्क चालू आसा आनी तांणी हाची कार्य सुरवात करया अशें म्हूण सांगलें. आनी एक शुभ दिन असो धरून 9 जून मंगळारा आमी श्री गणेश मंदिर, जे संग्राम गणेश मंदिर आसा म्हापसा गणेशपुरी हांगासर, ह्या गणेश मंदिरान पयली सुरवात जी जाली ती स्वाक्षरी मोहीम सुरू जाली. आनी हाका बरो उत्स्फूर्त प्रतिसाद देवस्थान कमिटी आनी थंयचे सगळे जे भक्तगण आसले तांणी दिलो. आनी त्या देवळान गेल्या नंतर आनी ती जेन्ना आमी न्यूज आनी हे सगळे कडेन धाडले, आपोआप बाकीच्या देवळांनी आमकां आफोंग येवंक लागले, हांगा या थंय या. सो आमी हांगासर गेले, विठ्ठल रखुमाई मंदिर आसा म्हापसा, थंय जालें. थंय तर कृष्णाचो अदीक मासान हें चालू आसलें. सो अदीक मासान ही एक सेवा आसली श्री कृष्ण भक्तीची. ते केल्या नंतर मागीर बेरेस्तारचें साईबाबा मंदिर जालें, 2 एकता नगर जालें, मागीर हांगा आमचे वयर काणक्या जालें, अशें लक्ष्मीनारायण मंदिर जालें. अशे विविध मंदिरांनी संपर्क आनी भेटी गाठी सुरू जाल्यो. राष्ट्रोळी ब्राह्मण म्हणून हांगासर कोर्टाच्या फाटल्यान शेटयेवाडा धुळ्यार आसा, अशा देवळांनी आनी लोकांनी ताच्यो कॉपीज व्हेल्या. कोरगांव हांगासलें देवस्थान आसा श्री कमलेश्वर, थंय तांणी सांगलें आपूण कॉपी व्हरता आनी 500-600 सयो करून दिता. हे संपर्क चालू आसतना बाकीचे जशे हे सुरवात जाल्या नंतर 1-2 दिसां पयलीं आमचे राष्ट्रीय जे संघटन मंत्री आसा शंकर वराडकरजी यांनी स्वता सांगलें की आपूण येता हांगासर, कारण कार्य बरें जालां गोंयांत. आनी ताणें एक विजीट प्लॅन केली स्वताची गाठी भेटी, आनी त्या निमित्तान वेगळ्या वेगळ्या व्यक्तीं कडेन देवस्थानां कडेन संपर्क जाले. आनी आमचे जे मठ आसा खास करून तातूंत आमी हांगा जे आसा ओल्ड गोवा श्री गोवेश्वर मंदिर आसा, आदरणीय परमपूज्य सद्गुरू नरेंद्र महाराज जे आसा तांचे नाणीचे जे आसा तांचे हांगासर जे मठ आसा थंय गेल्ले, तांचे सगळ्यां कडेन संपर्क जालो. सो तांचो पूर्ण ह्या हाका सहकार्य आनी पाठिंबो. त्यानंतर फोंडा हांगासर जे रामनाथी सनातनचो आश्रम आसा, सनातन संस्था, थंय गाठी भेटी जाल्यो. तांचे पूर्ण सहभाग सहकार्य ह्या पवित्र कार्याक आसा. आनी आमकां तपोभुमीचेर आपयल्ले, खास करून काल बेरेस्तार आसता ते पवित्र असो तांचो बेरेस्तारचे. सो बेरेस्तारा सगळे उपस्थित भक्तगणांच्या फुड्यान आमचे संघटन मंत्री आसा तांच्यांनी विशय मांडलो, उपस्थित सगळ्यांक विशय प्रस्तूत केलो. आनी गोंयान जी जबाबदारी आसा, जी ताणें सांगल्या त्या प्रदेशाध्यक्ष म्हणून म्हाका एक जबाबदारी दिल्या, आनी महिला संघटक म्हणून जे आसा विशाखा, तिका जबाबदारी दिल्या. सो ह्यो अश्यो जबाबदारी पूर्ण तांच्यांनी दिल्ले आसा. आनी त्या जबाबदारीची माहिती तांणी थंय प्रस्तूत केली आनी सगळ्यां कडेन गाठी भेटी घेवन हो कार्यक्रम जो आसा तो बऱ्या जोरान तांच्यांनी सुरवात केल्या. आनी आमकां प्रतिसाद म्हणू जाल्यार उत्तम आसा. आनी अशेंच हातूंतल्यान आतां जे तांणी घोशीत केलां की जास्त करून अशी हें आसा की नियोजन चल्लां की नोव्हेंबर म्हयन्यान जे 111 नारायण यज्ञ करपाचे आसात, त्या पैकी एक जो महायज्ञ आसा तो गोव्यान नियोजन चालू जालां आनी ताचे सगळे उबारणी ह्या माध्यमांतल्यान जातली.
सो परत एकदा हांव गोंयच्या सगळ्यांक देवस्थान कमिटी तशेंच श्री कृष्ण भक्त सगळ्यांक उलो मारता की तुमी स्वाक्षरी मोहिमेन सहभागी जावचे आणि जे आमी म्हटलां पळय अयोध्या तो झाकी है काशी मथुरा अभी बाकी है ते हे आमकां ह्या माध्यमांतल्यान एक संदी मेळ्ळ्या. ह्या संदीचे सगळ्यांनी सोने करून घेवचे